नमस्कार. वास्तूचे अंतरंग भाग 14. आज आपण बघणार आहोत नॉर्थ नॉर्थ वेस्ट ही दिशा. हा झोन जो आहे नॉर्थ वेस्ट आणि नॉर्थ याच्यामध्ये येतो. हा झोन अट्रॅक्शन आणि सेक्स याच्यासाठी ही ऊर्जा देण्यासाठी मानला गेला आहे. हा झोन जो आहे हा पती पत्नींमधील संबंध सुधारण्यासाठी आणि त्यांना वैवाहिक आयुष्यामध्ये आनंद घेण्यासाठी चांगला मानला गेला आहे. या झोनमध्ये नवदाम्पत्याला झोपवणे हे आदर्श मानले गेले आहे. या झोनमध्ये जर बेडरूम असेल तर नवीन पती पत्नी झोपू शकतात, पण या झोनमध्ये लहान मुलांना झोपवणे हे अवॉइड करायला पाहिजे. या झोनमध्ये जर लिव्हिंग रूम असेल तर हा झोन आकर्षणाचा असल्यामुळे येथील चर्चा ह्या चांगल्या असतात किंवा जे आपल्या मनात ज्याची इच्छा आहे, ज्याचे आकर्षण आहे त्याच्या बाबतीत जास्ती बोलले जाते. या झोनमध्ये पूजा ही तांत्रिक पूजा चालते. या व्यतिरिक्त इथे कुठलीही पूजा करू नये. तांत्रिक पूजेने धन, समृद्धी आणि ऐश्वर्य प्राप्त होते. या झोनमध्ये जर किचन असेल तर पती पत्नींच्या संबंधामध्ये बाधा निर्माण करण्याचे कार्य हे किचन करते. या क्षेत्रामधील डायनिंग हे लोकांना आकर्षण असते, त्याच्यामुळे भूक वाढवते आणि वेगवेगळ्या नवनवीन पदार्थ खाण्याचे आकर्षण निर्माण करते आणि येथे जेवणारा व्यक्ती हा जेवणाचा आनंद लुटतो. आकर्षण झोनमध्ये म्हणजेच अट्रॅक्शन झोनमधील टॉयलेट हे पती पत्नींमधील संबंध ड्रेन करायचे काम करतात. त्यांना एकमेकांमध्ये आनंद मिळत नाही. अशा वेळेस पती पत्नी आपला आनंद शोधण्यासाठी बाहेर शोध सुरू करतात आणि त्यांच्यामधील संबंध दुरावतात. म्हणून येथे टॉयलेट असू नये. या क्षेत्रामधील नोकरांची खोली ही नोकरांना बाहेरचे अट्रॅक्शन दाखवते, त्यामुळे येथे नोकर जास्ती दिवस टिकत नाही. अट्रॅक्शन झोन मधला टीव्ही हा अडल्ट प्रोग्राम बघणे किंवा जे मोठ्या लोकांचे कार्यक्रम आहेत किंवा सेक्स रिलेटेड प्रोग्राम आहेत याचे आकर्षण देतो. या झोनमधील वॉशिंग मशीन हे धुण्याचे साधन आहे, त्यामुळे पती पत्नीमधील संबंध धुवून टाकण्याचे काम हे वॉशिंग मशीन करते. म्हणून या झोनमध्ये कधीच वॉशिंग मशीन असू नये, त्याने पती पत्नींमधील संबंध बिघडतात. आता वेळ आहे आजच्या उपायाची. हा झोन आकर्षणाचा असल्यामुळे आपल्याला भविष्यामध्ये लवकरच एखाद्या गोष्टीचे अट्रॅक्शन असते. जसे आपल्याला घर घ्यायचे किंवा एखादी गाडी घ्यायची आहे. जी गाडी आपल्याला घ्यायची आहे तिची प्रिंट आउट काढून किंवा तिचा फोटो आपण या झोनमध्ये लावल्यास ते आपल्याला लवकर प्राप्त होते. धन्यवाद. सीमा कुचेरिया 98 50 95 4007 आणि 93 26 65 4007